Hello student, I am Dr. A.S. Kandhare. I am going to present here a presentation titled Biotechnology Introduction. So here we are going to learn something basics of the biotechnology, some introduction of the biotechnology, that is what is the meaning of biotechnology. तो इस प्रेजेंटेशन में हम देखने जा रहे हैं कि बायोटेक्नॉलॉजी क्या है, उसका मतलब क्या है. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं की बायोटेक्नॉलॉजी याच्यामध्ये दोन शब्द आहेत, बायो आणि टेक्नॉलॉजी, आणि ह्या दोन शब्दापासून हा बायोटेक्नॉलॉजी हा शब्द तयार झालेला आहे. सो दिस इज द टर्मिनॉलॉजी विच इज व्हेरी व्हेरी कॉमन इन सायन्स. द टर्मिनॉलॉजी इटसेल्फ इज explanatory. So here you can see the word bio is there, that indicate biology and technology. So it is a combination of biology and technology. Okay, so it is very simple. So we shall see the contents. So in this presentation we shall consider very brief history of biotechnology, definition of biotechnology, traditional and modern biotechnology. तर ह्या प्रेझेंटेशनमध्ये अगदी थोडक्यात आपण अगदी ब्रीफमध्ये काय आहे बायोटेक्नॉलॉजी, अगदी सोप्या भाषेमध्ये आपण हे बघणार आहोत. पायोनियर ऑफ बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजीचा अभ्यास तसा बराच जुना आहे. या ठिकाणी हा एक शास्त्रज्ञ आहे, त्याचं नाव आहे कार्ल एरिके. So this is the photograph of Carl Erike. Okay, Carl Erike was a Hungarian engineer. So in 1917 he coined the term biotechnology. तर 1917 मध्ये कार्ल एरिके या हंगेरियन इंजिनियरनं हा शब्द बायोटेक्नॉलॉजी तयार केला. तो शब्द प्रथम त्यानं वापरला 1917 मध्ये. हू डिस्क्राइब द प्रोसेस ऑफ लार्ज स्केल प्रोडक्शन ऑफ पिग्स यूजिंग शुगर बीट प्रोसेस्ड फूड. तर अगदी म्हणजे सुरुवातीला 1917 मध्ये, म्हणजे बराच जुना काळ आहे, त्या काळामध्ये ह्या इंजिनियरनं कार्ल एरिकने की त्या ठिकाणी ते पिग्स म्हणजे डुकरं जे आहेत ते पाळण्याचा व्यवसाय ह्या युरोपियन कंट्रीजमध्ये वगैरे खूप होतो, आणि त्या ठिकाणी मग पिग्जला पाळण्यासाठी जे शुगर बीट आहे त्याच्यावरती त्यानं काही सिंपल प्रकारची अशी प्रक्रिया केलेली आहे. बाय युजिंग सर्टन मायक्रोब्स ही प्रोसेस्ड दॅट शुगर बीट. आणि मग त्यानं असं बघितलं की त्या पिग्सचं किंवा त्या डुकरांचं जे मांस निघतं ते मांस त्याच्यामध्ये बरीच वृद्धी झाली त्याला आढळली. जसं आजकाल आपण बघतो की पोल्ट्री म्हणजे आपल्याकडे फार्म्स आहेत, त्या फार्म्समध्ये ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्यांना एक विशिष्ट प्रकारचं खाद्य घातलं की त्या कोंबड्या चांगल्या पद्धतीनं भराभरा वाढतात आणि त्यांच्या शरीरामध्ये खूप सारं मांस जमा होतं. तर तशा प्रकारचं काहीसा प्रयोग, छोटासा प्रयोग, फार काही मोठा नाही पण साधासा प्रयोग, त्यानं शुगर बीट नावाचं जे काही हे आहे, बीट आहे, हे तुम्हाला माहिती आहे शुगर बीट. तर हे शुगर बीट वापरून त्याच्यावरती एक मायक्रोबची छोटी प्रोसेस त्यानं केली. काही मायक्रोब्स त्याच्यामध्ये ॲड केले आणि ते प्रोसेस्ड फूड त्या डुकरांना खायला दिल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये खूप वाढ झाली त्यांच्या शरीरामध्ये, आणि अल्टिमेटली देर वॉज ए लॉट ऑफ गेन इन टर्म्स ऑफ फ्लेश. सो देअरफॉर फ्रॉम दॅट पॉईंट ही कॉइंड दॅट वर्ड बायोटेक्नॉलॉजी. त्यामुळे कार्ल एरिकेला आपण पायोनियर म्हणू शकतो बायोटेक्नॉलॉजीचा. आता बायोटेक्नॉलॉजी हे एक म्हणजे काय म्हणतात, एक नॅचरल प्रोसेस आहे जी निसर्गामध्ये घडत असते, पण आपण अलीकडच्या काळामध्ये त्याला टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आणि आपली बुद्धी वापरून त्याला मॉडिफाय केलेलं आहे. तर आता ह्या ठिकाणी जर आपण बघितलं की ही जी व्याख्या आहे, डेफिनेशन आहे बायोटेक्नॉलॉजीची, बऱ्याचशा व्याख्या उपलब्ध आहेत, परंतु त्यातली एक सोपी व्याख्या मी तुमच्यासाठी निवडलेली आहे. So here you can see the simple definition of biotechnology. Biotechnology is the application of scientific and engineering principles to the processing of materials
by biological agents to provide goods and services. So this is a very simple and a common definition. There are number of definitions, but this is the simplified definition. This definition was proposed by the Organization for Economic Cooperation and Development, OECD, in 1981. तो ये जो डेफिनेशन है ये बहुत ही सिंपल डेफिनेशन है. तो इसमें आप समझ सकते हैं कि इसमें क्या होता है कि बायोटेक्नोलॉजी का मतलब क्या है कि एप्लीकेशन है, एप्लीकेशन ऑफ साइंटिफिक एंड इंजीनियरिंग प्रिंसिपल्स टू द प्रोसेसिंग of materials by biological agents to provide goods and services. तो यहाँ पे क्या हो रहा है, goods and services are being provided by these organisms, biological agents. तर या ठिकाणी बायोलॉजिकल एजंट्स म्हणजे कोण, तर निसर्गामधले जे काही सजीव आहेत त्या सजीवांचा वापर करून आपण ह्युमन बीइंग्स स्वतःसाठी काही बायोलॉजिकल काय म्हणता येईल वस्तू त्याच्यावरती प्रोसेस करतो आणि त्याच्यापासून काही वेगवेगळे प्रकार आपण तयार करतो, त्याला म्हणतात गुड्स अँड सर्व्हिसेस. तर थोडक्यात इथं तुमच्या लक्षात येईल की आपण बायोलॉजिकल एजंट्सचा वापर करतो आहोत, आहे की नाही. बायोलॉजिकल एजंट्स म्हटल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की बायोलॉजिकल एजंट्स म्हणजे काय, विविध प्रकारचे ऑर्गॅनिझम्स जे निसर्गामध्ये आहेत. मग त्याच्यात प्लॅंट्स आले, ॲनिमल्स आले, मायक्रोब्स आले, हे सर्व आलं. सो हिअर वी आर युटिलायझिंग द ऑर्गॅनिझम्स अँड द बायोलॉजिकल एजंट्स, देअर सेल्स. मग त्याच्यामध्ये काय काय म्हटलं मी की वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्म जीवाणू ह्यांचा वापर करून त्याच्यासोबत टेक्नॉलॉजीचं कॉम्बिनेशन करून आपण स्वतःच्या फायद्यासाठी मानव प्राणी काय करतो आहे, काही पदार्थ बनवतो आहे, काही त्याच्यापासून फायदे मिळवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्यालाच आपण म्हटलेलं आहे बायोटेक्नॉलॉजी. ओके, सो दिस इज द डेफिनेशन. परंतु ह्याला अगदी सिम्प्लिफाईड वेनं जर तुम्हाला दाखवायचं असेल तर तुम्ही अगदी साध्या पद्धतीनं असं दाखवू शकता की बायोलॉजी प्लस टेक्नॉलॉजी इज इक्वल टू बायोटेक्नॉलॉजी. सो दिस इज व्हेरी सिम्पल थिंग, आहे की नाही. या ठिकाणी काय बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र आणि तंत्रज्ञान म्हणजे त्याच्यात इंजिनिअरिंग पण आलं, ह्याचं कॉम्बिनेशन करून काय झालं, तयार झालं बायोटेक्नॉलॉजी. सो इट इज अ व्हेरी सिम्पल अंडरस्टँडिंग. तर ह्या एवढ्या साध्या पद्धतीने तुम्ही समजून घेऊ शकता की ह्या ठिकाणी आपण काय करतो आहोत, बायोलॉजीचा वापर करतो आहोत आणि आपल्याकडे जे काही कृत्रिम अशा प्रकारचं तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करत आहोत, टेक्नॉलॉजीचा. आणि त्याचा जो काही म्हणजे वापर आणि अभ्यास आहे, त्याचं जे काही ॲप्लिकेशन आहे त्याला म्हणायचं बायोटेक्नॉलॉजी. तर अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल की आपण निसर्गाचा आणि निसर्गामधल्या विविध प्रकारच्या सजीव सृष्टीचा टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या फायद्यासाठी ह्युमन बीइंग कसा वापर करून घेत आहोत. तर दिस इज कॉल्ड बायोटेक्नॉलॉजी. ओके, आता ही जी बायोटेक्नॉलॉजी आहे ह्याच्यामध्ये काय होतं, सिंक्रोनायझेशन ऑफ क्लासिकल सायन्स अँड इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी इज द बेसिस ऑफ बायोटेक्नॉलॉजी. त्या ठिकाणी कॉम्बिनेशन आहे, क्लासिकल सायन्स जे काही आहे, जे आपलं जे काही क्लासिकल बेसिक सायन्स आहे ते आणि इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी ह्याचं कॉम्बिनेशन आपल्याला बायोटेक्नॉलॉजीमध्ये बघायला मिळतं. ओके, सो देअरफॉर वी आर यूजिंग द प्लांट सायन्सेस, वी आर यूजिंग द फिजिओलॉजी, वी आर यूजिंग द जेनेटिक्स, है कि नहीं, वी आर यूजिंग बायोकेमिस्ट्री and we are using the technology, different techniques such as fermenters, त्यानंतर जे काही मशिनरीज आहेत त्या विविध प्रकारच्या मशिनरीज आपण ह्या ठिकाणी त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये वापरतो आहोत आणि त्याच्यापासून आपण त्या मायक्रो ऑर्गॅनिझमपासून अगदी मोठ्या प्रमाणावरती काही प्रोडक्ट्स तयार करतो आहोत. तर ह्या ठिकाणी विज्ञानाचे अनेक फॅकल्टीज ह्या ठिकाणी आपण कंबाईन करत असतो, त्याला सिंक्रोनायझेशन असं म्हणतात. ओके, सो दिस इज द वन फीचर ऑफ बायोटेक्नॉलॉजी. तर या ठिकाणी आपण वेगवेगळे जे काही हे आहेत सायन्सचे विभाग आहेत, जसं जेनेटिक्स आहे, बायोकेमिस्ट्री आहे, प्लांट ॲनिमल सायन्सेस, आहे की नाही,
वनस्पती आणि प्राणी याचं विज्ञान, त्यानंतर फिजिओलॉजी आहे की नाही, फंक्शनल बायोलॉजी ज्याला आपण म्हणू ते, मेडिसिनल सायन्सेस एक्सेट्रा एक्सेट्रा, असे बरेच विज्ञानामध्ये जे काही क्षेत्र आहेत, जे काही विषय आहेत त्याचा वापर, त्याच्यासोबत कॉम्प्युटरचा पण आपण वापर करतो आहोत. म्हणजे ह्या ठिकाणी अनेक अशा विविध प्रकारचे जे काही फॅकल्टीज आहेत विज्ञानामधल्या, त्या सर्वांचा वापर करून आपण बायोटेक्नॉलॉजी हा नवीन अभ्यास आपण करत आहोत, ज्याचा ह्युमन बिईंगला खूप सारा फायदा आहे. तर अशा प्रकारे इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ डिफरंट सायंटिफिक नॉलेज, डिफरंट सायंटिफिक फील्ड्स अलॉंग विथ टेक्नॉलॉजी अँड कॉम्प्युटर टू learn the biotechnology. So actually it is a applicable science. म्हणजे बायोटेक्नॉलॉजी हे म्हणजे फक्त काही शिकण्याचा विषय नाही आहे थेरॉटिकल, पण ह्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आहे. सो देअरफॉर बायोटेक्नॉलॉजी इज अ व्हेरी इम्पॉर्टंट सायन्स अँड टेक्निक इन मॉडर्न एज. त्यानंतर मुद्दा असा आहे की व्हॉट होमो सॅपियन्स डिड थ्रू बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजी हे जे आहे ते फक्त माणूसच अभ्यास करतो आहे, हे कोणी इतर प्राणी किंवा वनस्पती बायोटेक्नॉलॉजीचे निर्माते नाही आहेत. वी ह्युमन बिईंग्स आर द क्रिएटर ऑफ दिस न्यू फील्ड बायोटेक्नॉलॉजी, दॅट इज होमो सॅपियन्स आहे की नाही, मानव प्राणी, त्याला सॅपियन्स असं म्हणतं, म्हणजे हुशार प्राणी. सॅपियन्स म्हणजे काय, हुशार प्राणी. तर मानव हा जो हुशार प्राणी आहे, त्याला जास्त बुद्धी आहे, तर त्यानं बायोटेक्नॉलॉजी निर्माण केली अलीकडच्या काळात. जसं आपण साधारण म्हटलं की 1910-15 ती बायोटेक्नॉलॉजीचा आपण अभ्यास करायला लागलो, आणि तिथून आपल्या डोक्यात बायोटेक्नॉलॉजीचं ॲप्लिकेशन आपल्या डोक्यात यायला लागलं, म्हणजे मानवाच्या डोक्यामध्ये. तर दीज होमो सॅपियन्स दॅट इज वाईज ह्युमन बिईंग is using the biological world through biotechnology for his own betterment and for his own comfort. Again, what we are doing, what we humans are doing, we are utilizing the biological organisms, other organisms like plants and animals and microbes, आहे की नाही, वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीवाणू, ह्या सर्वांचा आपण वापर करत आहोत आणि त्यांना कामाला लावतो आहोत आपण बायोटेक्नॉलॉजीमधून, आहे की नाही. त्या सर्व सजीव प्राण्यांना, सजीवांना आपण कामाला लावतो आहोत आणि त्यांच्यापासून आपण आपला फायदा करून घेत आहोत. सो दॅट इज द बेसिस ऑफ दिस बायोटेक्नॉलॉजी. नाव हाऊ दिस ह्युमन बिईंग इज डुईंग with biotechnology. It is a wise manipulation of ingenious organisms to extricate most of their potential. म्हणजे दुसऱ्या अर्थानं जर आपण बायोटेक्नॉलॉजी काय आहे असं जर विचार केला, तर आपण हुशारीनं आपला मेंदू वापरून काय करतो आहोत, आपण काहीतरी एक मॅनिप्युलेशन करतो आहोत, काहीतरी फेरफार करतो आहोत. कशामध्ये, निसर्गाचे जे निरुपद्रवी किंवा काय म्हणता येईल, जे आपल्याला काही फारसा उपद्रव न देणारे असे प्रकारचे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत, सजीव आहेत, आहे की नाही, निसर्गामध्ये जे उपलब्ध सजीव आहेत, त्या सजीवांचं वापर करून, त्यांच्या क्षमतांचा वापर करून, त्यांची जी काही क्षमता आहे त्या क्षमतांचा वापर करून आपण स्वतःचा फायदा करून घेत आहोत, आपण स्वतःचं काय म्हणतात सुख पाहत आहोत, असा त्याचा अर्थ आहे ह्या शब्दाचा किंवा ह्या ओळीचा. म्हणून ह्या ठिकाणी जर आपण बायोटेक्नॉलॉजीचा जर विचार केला, तर एक प्रकारे वी आर एम्प्लॉईंग ऑल दिस नॅचरल ऑर्गॅनिझम्स फॉर द एन्जॉयमेंट ऑफ ह्युमन बिईंग. म्हणजे आपण माणूस म्हणून आपण स्वतःला शहाणा म्हणतो आहोत, तर आपण आपला शहाणपणा वापरून निसर्गामधले जे काही इतर सजीव आहेत, मग त्यामध्ये वनस्पती आले, प्राणी आले आणि मायक्रोब्स, सूक्ष्मजीवाणू, हे सगळे आले, ह्यांचा वापर करून आपण त्यांना कामाला लावत आहोत आणि कामाला लावून त्यांच्यापासून आपला फायदा आणि आपलं सुख माणूस प्राणी बघत आहे, असा ह्या ओळींचा अर्थ आहे. तो यहाँ पे हम समझ लेते हैं कि किस प्रकार से हम
नेचर में जो ऑर्गेनिजम्स है अदर देन ह्यूमन बींग्स, उसका इस्तेमाल करके हम जो खुद का जो क्या बोलेंगे लाइफ है उसको बहुत अच्छा करने की कोशिश कर रहे हैं। उसमें से हम खुद का लाइफ जो है उसको ज़्यादा एंटरटेनिंग और एन्जॉयबल बना रहे हैं। सो दॅट इज द मिनिंग ऑफ दिस पर्टिक्युलर वर्ड. त्यामुळे बायोटेक्नॉलॉजीचा जर विचार केला तर एक विज्ञान म्हणून ठीक आहे, परंतु जर आपण बायो एथिक्स ह्या दृष्टीने जर बघितलं, म्हणजे निसर्गाचा जो काही ज्याला आपण नीतिमूल्य म्हणू, तर त्या हिशोबाने जर बघितलं तर आपण दुसऱ्या इतर सजीवांना बळजबरीनं कामाला लावू शकत नाही. तो त्याच्यावरती अन्याय होईल. पण तरीही आपण त्याच्यामध्ये काय म्हणता येईल तोडफोड करतो, त्याच्यामध्ये फेरफार करून स्वतःसाठी त्याचा उपयोग करतो आहोत. तर एका दृष्टीने हे जे बायोटेक्नॉलॉजी आहे हे एक निगेटिव्ह ॲप्रोचसुद्धा आहे जर निसर्गाच्या दृष्टीने जर बघितलं तर. ओके, सो इन दिस वे दिस इज द बायोटेक्नॉलॉजी. नाव हिस्ट्री ऑफ बायोटेक्नॉलॉजी जर बघितली तर आपण इतिहास जर बघितला बायोटेक्नॉलॉजीचा तर फारसा काही असा अवघड इतिहास नाही आहे की नाही. निसर्गामध्ये ह्या घटना घडत असतात, फक्त आपण नवीन काळामध्ये त्याचा उपयोग जास्त करून घेत आहोत. तर आता आपण निसर्गात जर बघितलं तर ह्या घटना घडत असतात. काय होतं आता हे ह्या ठिकाणी मी एक्झाम्पल आहे की नाही, ऑर्गॅनिझम्स आणि फर्मंटेशन प्रोडक्ट. तर आता फर्मंटेशनची प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे. फर्मंटेशन ही जी प्रक्रिया आहे की नाही, आंबवण्याची जी काही प्रक्रिया आहे फर्मंटेशन, ही निसर्गामध्ये आहेच ना, आहे की नाही. ज्याप्रमाणे म्हणजे दुधाचं कन्व्हर्शन दह्यामध्ये होणं, दिस इज अ नॅचरल प्रोसेस आणि ती अनंत काळापासून चालूच आहे. ती नॅचरल प्रोसेस आहे. म्हणजे दुधाचं कन्व्हर्शन दह्यामध्ये होणं किंवा दुधाचे वेगवेगळे प्रोडक्ट्स तयार होणं हे निसर्गामध्ये घडत आहे. पण अलीकडच्या काळात आपण त्याचा म्हणजे टेक्नॉलॉजीचा ॲप्लिकेशन करून त्याचा जास्तीत जास्त उपयोग करत आहोत. तर ह्या ठिकाणी बघा, म्हणजे आता ह्या ठिकाणी काय दाखवलं, ग्लुकोज आहे. इट इज अ सिम्पल कार्बोहायड्रेट, आहे की नाही. हे कार्बोहायड्रेट, तर ह्या कार्बोहायड्रेटमध्ये ग्लायकोलायसिसची प्रक्रिया होऊन काय होतं, पायरेविक ॲसिड तयार होतं. ही नॅचरल प्रोसेस आहे की नाही. आणि ह्या नॅचरल प्रोसेसमध्ये पायरेविक ॲसिड तयार झाल्यानंतर त्या पायरेविक ॲसिडपासून विविध प्रकारचे पदार्थ हे निसर्गामध्ये हे मायक्रोब्स ॲटोमॅटिक तयार करत असतात, आहे की नाही. आता ह्या ठिकाणी बघा, ही बॅक्टेरिया आहे, प्रोपियनी बॅक्टेरियम आहे की नाही, प्रोपियनी बॅक्टेरियम. तर ही जी बॅक्टेरिया आहे ही ग्लुकोजपासून तयार झालेलं जे पायरेविक ॲसिड आहे ह्याच्यावरती त्याची नॅचरल ॲक्शन करून ते प्रोडक्ट तयार करतात. सो व्हॉट इज दिस प्रोडक्ट? यू कॅन सी हिअर कार्बन डायऑक्साईड अँड प्रोपॅनिक ॲसिड इज बीइंग प्रोड्युस्ड अँड चीज फॉर्मेशन इज टेकिंग प्लेस, आहे की नाही. हे जे दुधाचा प्रोडक्ट आहे चीज, त्याच्यामध्ये हे बाय प्रोडक्ट तयार झाले आहेत, कार्बन डायऑक्साईड आणि प्रोपॅनिक ॲसिड. सो दिस प्रोसेस इज टेकिंग प्लेस इन नेचर, आहे की नाही. निसर्गामध्ये ही घटना होत असते. तर अशा प्रकारे ही म्हणजे बायोटेक्नॉलॉजी ही जर आपण हिस्टॉरिकल बघितली तर ही निसर्गामध्ये चालूच आहे ती. आता हे दुसरं उदाहरण बघा. ह्या ठिकाणी हे जे ॲस्पॅर्जिलस नावाचं फंगस आहे, ॲस्पॅर्जिलस, आहे की नाही. सो दिस इज द नेम ऑफ ए फंगस, ॲस्पॅर्जिलस. त्यानंतर हे बॅक्टेरिया आहे लॅक्टोबॅसिलस. दुसरी बॅक्टेरिया आहे स्ट्रेप्टोकोकस, आहे की नाही. म्हणजे हे मायक्रोब्स आहेत, सूक्ष्मजीवाणू. सो दीज आर द मायक्रोब्स, ॲस्पॅर्जिलस, लॅक्टोबॅसिलस, स्ट्रेप्टोकोकस. सो दीज ऑर्गॅनिझम्स प्रोड्यूस दिस प्रोडक्ट्स. काय काय प्रोड्यूस करतात? लॅक्टिक ॲसिड तयार करतात, आहे की नाही. त्यानंतर चेडार, चीज, योगर्ट, सोया सॉस हे प्रोडक्ट त्याच्यापासून तयार होतात, आहे की नाही. आणि त्याच्यामध्ये हे लॅक्टिक ॲसिड असतं. तर हे प्रोडक्ट जे आहेत हे निसर्गामध्ये तयार होतच आलेले आहेत, आहे की नाही. आपण चीज बनवतो, लोणी बनवतो, आहे की नाही, त्याच्यामध्ये पण. तर हे नॅचरल प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर हे दुसरं ऑर्गॅनिझम मायक्रोब, सॅक्करोमायसिस. सो दिस इज द फंगस, ईस्ट, ज्याला आपण कॉमन इंग्लिश भाषेमध्ये त्याला ईस्ट म्हणतो. सो सॅक्कॅरोमायसिस इज ए फंगस फ्रॉम अस्कोमायसिट, आहे की नाही. तर ही जी फंगस आहे ही पण काय होतं, शुगरवरती किंवा ग्लुकोजवरती प्रक्रिया करून त्याचं कन्व्हर्शन ग्लायकोलायसिसच्या माध्यमातून पायरेविक ॲसिडमध्ये होतं आणि पुढे त्याचं कन्व्हर्शन कार्बन डायऑक्साईड आणि इथेनॉलमध्ये होतं.
आहे की नाही. सो दॅट कार्बन डायऑक्साईड अँड इथेनॉल इज द प्रॉडक्ट. ते इथेनॉल वगैरे म्हणजे काय, सो दिस इज वाईन अँड बियर, आहे की नाही, म्हणजे दारू वगैरे, बियर, दारू, आहे की नाही, हे प्रॉडक्ट तयार होतात इथेनॉल. सो दीज प्रोडक्ट्स आर प्रोड्युस्ड थ्रू द प्रोसेस ऑफ दिस पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम कॉल्ड सॅकॅरोमायसिस, आहे की नाही. कार्बोहायड्रेटवरती ते प्रक्रिया करतात. तर ही प्रक्रिया निसर्गामध्ये अनेक वर्षापासून चालू आहे, आहे की नाही. म्हणजे हिस्ट्री जर बघितली बायोटेक्नॉलॉजी, तर आपल्याला ही अशी कन्व्हेन्शनल बायोटेक्नॉलॉजी आपल्याला बघायला मिळते निसर्गामध्ये, ती कायम चालू आहे. त्या ठिकाणी दुसरी बॅक्टेरिया जर बघितली, क्लॉस्ट्रिडियम, हे काय प्रोड्यूस करतं क्लॉस्ट्रिडियम, ॲसिटोन, आयसेप्रोपेनॉल, आहे की नाही, हे तयार करतं. आणि मग त्याच्यापासून आपण नेल पॉलिश, आहे की नाही, नेल पॉलिश रिमूव्हर, आहे की नाही, पण अल्कोहोल, रबिंग अल्कोहोल वगैरे असे काही प्रोडक्ट आपण तयार करतो. सो दिस इज द क्लॉस्ट्रिडियम मायक्रोब बॅक्टेरिया विच ॲक्ट्स अपॉन दिस पर्टिक्युलर पायराविक ॲसिड. तर हे अशा प्रकारे ही नॅचरल प्रक्रिया निसर्गामध्ये वर्षानुवर्षापासून चालूच आहे. सो यू कॅन सी हिअर स्टेरेशिया, ॲझॅटोबॅक्टर, आहे ना. सो दीज आर द बॅक्टेरिया अँड दीज बॅक्टेरिया प्रोसेस simple sugars through glycolysis, produce pyruvic acid and further it is converted into acetic acid. मग हे आपल्याला ॲसिटिक ॲसिड पण मिळतं आणि हे ॲसिटिक ॲसिड आपल्याला विनेगारमध्ये वगैरे यूज करता येतं, आहे की नाही. तर या ठिकाणी हे रिडक्शन ऑक्सिडेशनची प्रक्रिया इथं दाखवलेली आहे, NADH आणि हे NAD. तर हे रिडक्शन ऑक्सिडेशन होतं ह्या कोएन्झाईमचं. तर ही प्रक्रिया ह्या ठिकाणी अशी घडत आलेली आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे मी तुम्हाला इथं हे दाखवलेलं आहे की हे विविध प्रकारचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, दीज प्रोडक्ट्स आर प्रोड्युस्ड नॅचरली इन नेचर अँड डिफरंट मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर नोईंगली अँड अननोईंगली आर इन्व्हॉल्ड इन दिस प्रोसेस. तर त्यामुळे हे असं सगळं जे काही नॅचरल काय म्हणता येईल, हिस्ट्री म्हणता येईल बायोटेक्नॉलॉजीची अशी आहे की नाही. तर हे हिस्ट्री आहे, म्हणजे ही ह्याच्यावरून मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी तयार झालेली आहे. पण ह्या ठिकाणी जे काही सजीव आहेत, प्रोपॅनी बॅक्टेरियम असेल, ॲस्पॅर्जिलस असेल, लॅक्टोबॅसिलस असेल, स्ट्रेप्टोकोकस असेल, सॅकॅरोमायसिस असेल, आहे की नाही, क्लॉस्ट्रिडियम आहे, स्टेरेशिया आहे, ॲसेटोबॅक्टर आहे. ऑल दीज मायक्रोब्स आर फंजाय अँड बॅक्टेरिया. दे हेल्प इन द प्रोसेसिंग ऑफ द फूड मटेरियल. सो दिस कॉन्स्टिट्यूट हिस्ट्री ऑफ बायोटेक्नॉलॉजी. ओके. तर अशा प्रकारे हा बायोटेक्नॉलॉजीचा इतिहास आहे ना, ह्याच्यावरून पुढं बायोटेक्नॉलॉजी विकसित होत गेलेली आहे. तर अशा प्रकारे ही हिस्ट्री आहे. तर ही ट्रॅडिशनल बायोटेक्नॉलॉजी जी आहे ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की ही वर जी दाखवलेली जे चित्रामध्ये त्या प्रक्रिया आहेत, आहे की नाही. कर्ड फॉर्मेशन, आता दुधाचं दह्यामध्ये कन्व्हर्शन होण्यासाठी हे विविध प्रकारचे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये सहभागी आहेत. लॅक्टोकोकस लॅक्टिस आहे, स्ट्रेप्टोकोकस क्रिमॉरिस आहे, स्ट्रेप्टोकोकस डायॲसिटोलॅक्टिस आहे, त्यानंतर लॅक्टोबॅसिलस बल्गॅरिकस आहे, त्यानंतर लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलस आहे, और लॅक्टोबॅसिलस कॅसी आहे, स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलस आहे. म्हणजे हे अशा विविध प्रकारच्या बॅक्टेरिया हे कर्ड फॉर्मेशनमध्ये आहेत. म्हणजे हे जे दही तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ह्याच्यामध्ये अशा अनेक बॅक्टेरिया सहभागी असतात. आता हे अलीकडच्या काळात समजायला लागले आपल्याला. पूर्वी लोकांना माहितीच नव्हतं की हाऊ द कर्ड इज फॉर्म्ड. फक्त त्यांना असं वाटायचं की ती किण्वन प्रक्रिया जी होते फर्मेंटेशनची ती घडून येते, परंतु कोण घडून आणतं हे अलीकडच्या काळात आपल्याला हे समजलेलं आहे. तर अशा अनेक बॅक्टेरिया आहेत, त्याच्यापैकी ह्या काय बॅक्टेरियाचं नाव ह्या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलं आहे, ड्युरिंग द कर्ड फॉर्मेशन, आहे का नाही. अनदर प्रोडक्ट इज इडली. सो यू नो दॅट इडली फॉर्मेशन, आहे की नाही. इडली तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा हे विविध प्रकारच्या बॅक्टेरिया आणि काय म्हणता येईल हे आहेत, मायक्रोब्स आहेत, आहे की नाही. ल्युकोनॉस्टॉक मेसेंटेरॉइडिस, स्ट्रेप्टोकोकस फिकॅलिस, लॅक्टोबॅसिलस फर्मंटम अँड बॅसिलस अमॅलोलिक्विफॅसियन्स, सॅकॅरोमायसिस, हे म्हणजे काही बॅक्टेरिया आणि फंजाय ह्या इडली तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतात. कारण इडली तुम्ही खात असताना तुम्हाला लक्षात येईल की थोडंसं त्याला एक आंबट असा प्रकारचा फ्लेवर असतो आणि ती इडली जी आहे ती स्पॉन्जी बनते. ती स्पॉन्जी का बनते, तर बिकॉज ऑफ द फर्मेंटेटिव्ह ॲक्शन ऑफ these microbes. So during fermentation carbon dioxide is evolved. So that carbon dioxide makes that idli
स्पॉन्जी. तर हे जे आहे म्हणजे इतके सुंदर पदार्थ आपल्याला इडली वगैरे खायला मिळतात, दही खायला मिळतं. हे सुंदर पदार्थ आपल्याला ह्या मायक्रोब्समुळे म्हणजे बॅक्टेरिया आणि फंजायमुळे आपल्याला खायला मिळतात. तर त्यामुळे हे ट्रॅडिशनल बायोटेक्नॉलॉजी आहे, निसर्गामध्ये चालूच आहे. जिलेबी आहे की नाही, जिलेबी पण तुम्हाला माहीत असेल की जिलेबीचं जे पीठ आहे ते पण आंबवण्याच्या प्रक्रियेमधूनच होतं. सो फर्मंटेशन इज देअर इन द काय म्हणता येईल इन मेकिंग ऑफ जिलेबी आहे की नाही. त्याच्यामध्ये मग हे लॅक्टोबॅसिलस फर्मंटम, लॅक्टोबॅसिलस बुचनेरी, स्ट्रेप्टोकोकस लॅक्टिस, स्ट्रेप्टोकोकस फिकॅलिस, सॅकॅरोमायसिस बयानस. सो दीज आर सम bacteria and fungi involved in jalebi making. Okay, you know that because this particular food atom has a kind of specific flavor, isn't it? हे जिलेबी खाताना तुम्हाला लक्षात येईल की थोडंसं त्याला एक आंबटपणा किंवा आंबूसपणा ज्याला आपण म्हणू तो ह्या बॅक्टेरियल ॲक्शनमुळे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. देन ढोकळा. ढोकळा इज अनदर काइंड ऑफ पुडिंग और फूड मटेरियल that we prepare. So in this making of dhokla, you know that these organisms such as Leuconostoc mesenteroides, Turulopsis candida, Saccharomyces cerevisiae. So these are some fungi, isn't it? And this is a bacteria, Leuconostoc mesenteroides. So these microbes are involved in ढोकळा आहे की नाही. हे ढोकळा पण तुम्हाला खमंग ढोकळा म्हणतात, परंतु हा जो ढोकळा आहे ह्याच्यामध्ये पण एक जो फ्लेवर येतो, आंबूसपणा येतो किंवा त्याला जे स्पॉन्जी असं एक प्रकारचं टेक्स्चर येतं. सो दॅट इज ड्यू टू द ॲक्शन ऑफ दिस मायक्रोब्स. ब्रिवरीज म्हणजे काय म्हणतात वाईन इंडस्ट्री आहे की नाही, अल्कोहोल इंडस्ट्री, ब्रिवरीज. सो ह्याच्यामध्ये पण डिफरंट स्ट्रेन्स ऑफ सॅकॅरोमायसिस आर युज्ड टू प्रोसेस शुगर टू इल्ड अल्कोहोल बिवरेजेस. तर आता हे पण खूप जुनी इंडस्ट्री आहे, म्हणजे दारूची आणि वाईन इंडस्ट्री, बियर इंडस्ट्री हे खूप जुन्या अशा काय म्हणता येईल प्रकारची इंडस्ट्री आहे. अगदी म्हणजे पुराण काळामध्ये पण त्याचे उल्लेख आहेत, सोमरस वगैरे वगैरे असं ज्याला म्हणतात. तर त्याच्यामध्ये पण हे मायक्रोब्स सहभागी आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपल्याला हे सगळे मायक्रोब्स म्हणजे आपण त्याचा शोध लावला, कारण अलीकडच्या काळामध्ये मायक्रोस्कोप आले आणि त्या मायक्रोस्कोपमध्ये आपण त्याचं एक्झामिनेशन केलं आणि आपल्याला लक्षात येत गेलं की दीज आर द मायक्रोब्स इन्व्हॉल्ड इन these food making. So therefore this is the traditional बायोटेक्नॉलॉजी. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय, ही ट्रॅडिशनल बायोटेक्नॉलॉजी आहे, ही निसर्गामध्ये चालूच आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण त्याला इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीची जोड दिली, त्याच्यामुळे ते झालं बायोटेक्नॉलॉजी. पण हे फर्मंटेशनची जी काही प्रोसेस आहे ही जुनीच आहे की नाही. मायक्रोब्स हे काम करतच आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण जास्त शहाणे झालो आणि आपल्याकडे जास्त काही इन्स्ट्रुमेंट आले आणि विथ द हेल्प ऑफ दीज इन्स्ट्रुमेंट्स वी लर्न टू एक्स्ट्रिकेट मॅक्झिमम थिंग्स फ्रॉम दीज ऑर्गॅनिझम्स, isn't it? Now let us see the modern biotechnology. Okay, we have seen that traditional biotechnology or historical preview of that technology. Now you can see the modern biotechnology. ही आधुनिक जी बायोटेक्नॉलॉजी आहे, आधुनिक जे काही जैवतंत्रज्ञान आपण म्हणतो ते काय आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला असं बघायला मिळेल की मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी डील्स विथ जीन मॅनिप्युलेशन. ओके, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अँड दिस इज द रिसंट डेव्हलपमेंट. जीन मॅनिप्युलेशन म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे काही जीन्स आहेत आहे की नाही, द जेनेटिक मटेरियल ह्या सजीवांमध्ये जे काही आहे त्या सजीवांच्या जेनेटिक मटेरियलमध्ये मॅनिप्युलेशन करणे, फेरफार करणे, आपल्याला पाहिजे तसे बदल आपण सध्या करून घ्यायला शिकलेलो आहोत आहे की नाही. म्हणून हे मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये काय येतं, जीन मॅनिप्युलेशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट एरिया ऑफ बायोटेक्नॉलॉजी. म्हणजे जेनेटिक किंवा जनुकीय मॅनिप्युलेशन. ओके, सो दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. देन प्रोडक्शन ऑफ जेनेटिकली हायब्रिड ऑर्गॅनिझम और जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम दॅट इज कॉल्ड GMO. म्हणजे आता ह्याच्यामध्ये काय होतं की आपण अशा प्रकारचे सजीव निर्माण करायला लागलो की ज्याच्या शरीरामध्ये जनुकीय बदल केलेले आहेत. जेनेटिक चेंजेस आर मेड आर्टिफिशियली, नॉट नॅचरली. निसर्गाने एखादा सजीव निर्माण केला, परंतु आपण त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून लॅबमध्ये त्या सजीवाच्या जीन्समध्ये, त्याच्या जेनेटिक कॉम्पोजिशनमध्ये फेरफार करायला लागलो. आणि मग असे फेरफार केलेले जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत आणि मग ते ऑर्गॅनिझम्स जे विविध प्रकारचे प्रोडक्ट्स द्यायला लागतात त्याला म्हणायचं जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम, GMO.
ओके, म्हणजे मग ते प्लांट्स असतील किंवा ॲनिमल्स असतील किंवा मायक्रोब्स असतील, आहे की नाही, व्हायरसेस असतील, हे सगळे जे काही आहे व्हायरसेसपासून ते प्लांट आणि ॲनिमलपर्यंत मायक्रोब्स त्याच्यामध्ये आले, ह्या सर्वांच्या जेनेटिक कॉम्पोजिशनमध्ये आपण आता बदल करायला शिकलेलो आहोत आणि नवीन प्रकारचे काय म्हणता येईल असे सजीव आपण तयार करायला लागलो जे निसर्गामध्ये सापडत नाहीत. आणि मग अशा ऑर्गॅनिझमला आपण म्हणायचं GMO, जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम ऑर जेनेटिकली हायब्रिड ऑर्गॅनिझम. सो these are the new terminologies and new areas of modern biotechnology. त्याच्यानंतर मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीचा जो भाग आहे तो RDNA टेक्नॉलॉजी आहे. RDNA टेक्नॉलॉजी म्हणजे रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. ह्याचा लॉंग फॉर्म काय? RDNA. R स्टँड फॉर रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. तर रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी प्रूव्ड जेनेटिक ॲफिनिटी ऑफ ऑल लिव्हिंग बिंग थ्रू जेनेटिक कॉम्बिनेशन अँड इंटरॅक्शन्स. तर ह्याच्यामधला RDNA टेक्नॉलॉजीमुळे काय झालं आहे, एक नाही, रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमुळे काय झालेलं आहे की बॅक्टेरियाचा जेनेटिक मटेरियल आणि आपला जेनेटिक मटेरियल म्हणजे वी आर द यूकॅरियोट्स आणि बॅक्टेरिया आर द प्रोकॅरियोट्स, ह्यांच्या जीन्समध्ये कुठेतरी बेसिक सिमिलॅरिटी आहे, हे RDNA टेक्नॉलॉजीनं प्रूव्ह केलेलं आहे. प्लॅन्टमधलं जे काही जिनोम आहे आणि मायक्रोबमधलं जे काही जिनोम आहे ते बेसिकली सेम आहे, म्हणजे ATGC हा जो सिक्वेन्स आहे ॲडेनाईन, थायमिन, ग्वायनिन, सायटोसिन वगैरे वगैरे, ही ATGC जे आहे हा बेसिक सिक्वेन्स आहे आणि तो सर्व सजीवामध्ये सारखा आहे, हे ज्ञान आपल्याला RDNA टेक्नॉलॉजीनं करून दिलेलं आहे. तर त्यामुळे काय होतं की आपला एखाद्या बॅक्टेरियामधला जो काही जीन आहे तो काढून आपण ह्युमनच्या सेलमध्ये इंट्रोड्यूस करू शकतो. बॅक्टेरियामधला जीन काढून तो आपण प्लॅन्टच्या सेलमधला जे काही जिनोम आहे त्याच्यामध्ये तो इंट्रोड्यूस करू शकतो आणि तिथं तो इंटिग्रेट होतो आणि तिथं तो फंक्शन पण करायला लागतो. म्हणजे बॅक्टेरियाचा जीन आणि प्लॅन्टचा जीन किंवा एखाद्या बॅक्टेरियाचा जीन किंवा ॲनिमलचा जीन हे एकमेकामध्ये काही प्रमाणामध्ये मिक्सअप होऊ शकतात, हे आपल्याला RDNA टेक्नॉलॉजीनं शिकवलं. आणि त्याच्यामुळे आपल्या लक्षात आलं की सगळ्या सजीवांमध्ये एक जेनेटिक ॲफिनिटी आहे. हे पण आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे की देर इज अ जेनेटिक ॲफिनिटी अमॉंग ऑल ऑर्गॅनिझम्स, म्हणजे पृथ्वीवरचे जे काही सर्व सजीव आहेत त्यांच्यामध्ये एक बेसिक जेनेटिक सिमिलॅरिटी आहे, ॲफिनिटी आहे. सो दिस इज ऑल्सो प्रूव्ड बाय RDNA टेक्नॉलॉजी. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. नाऊ वी आर प्रोड्युसिंग द बायोफॅक्टरीज, म्हणजे जैव कारखाने असं आपल्याला त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करता येईल. याला काय म्हणता येईल? बायोफॅक्टरीज. बायोफॅक्टरीज ह्याचा अर्थ आपल्या मराठीत काय म्हणू शकतो? जैव कारखाने. तर हे जैव कारखाने म्हणजे काय? तर ऑर्गॅनिझम्सला, प्लॅन्टची सेल असेल, बॅक्टेरियाची सेल असेल, आहे की नाही, किंवा ह्युमन सेल असेल किंवा आणखी कुठल्या प्राण्याची सेल असेल, त्या सेलला त्यांचे प्रोडक्ट्स किंवा आपल्याला हवे ते प्रोडक्ट्स अगदी लार्ज स्केलवरती आपल्याला तयार करता येईल, ज्याप्रमाणे फॅक्टरी असते तशा प्रकारे, आहे की नाही. फॉर एक्झाम्पल पेनिसिलिन नावाचं जे काही अँटीबायोटिक होतं ते लॅबमध्ये तयार झालं सुरुवातीला. ते अलेक्झांडर फ्लेमिंगला ते लक्षात आलं की पेनिसिलिन हे पेनिसिलियम नावाच्या फंगसमधून तयार होतं. आणि मग नंतरच्या काळात काय झालं, त्या पेनिसिलिनचं लार्ज स्केलमध्ये उत्पादन सुरू झालं थ्रू द फंगस पेनिसिलियम, आहे की नाही. म्हणजे काय झालं, तर त्या पेनिसिलियमचं आपण कन्व्हर्शन करून त्याची फॅक्टरीज तयार केली पेनिसिलिनची, अँटीबायोटिकची. म्हणजे लॅबमध्ये आपण बघितलं की एक फंगस, अगदी मायक्रोस्कोपिक फंगस प्रोड्यूस पेनिसिलिन, आणि मग आपल्या लक्षात आलं की पेनिसिलिन खूप कामाची वस्तू आहे, खूप कामाचा एक पदार्थ आहे. तर तो पदार्थ ते अँटीबायोटिक आपल्याला लार्ज स्केलवरती प्रोड्यूस करता येतं का? तर आपण केलं, त्याची फॅक्टरी तयार केली, आहे की नाही. म्हणजे अशा पद्धतीनं आपण त्या पेनिसिलिन ह्या छोट्याशा मायक्रोस्कोपिक फंगसच्या शरीरामध्ये तयार होणारं जे काही अँटीबायोटिक आहेत त्याचं आपण बायोफॅक्टरीज तयार केल्या. म्हणजे एखाद्या सूक्ष्म जीवाणूच्या किंवा सेलच्या बॉडीमध्ये किंवा सेलच्या आतमध्ये जे काही मटेरियल तयार होतं त्याला आपण फार मोठ्या स्केलवरती प्रोड्यूस करू शकतो.
आणि त्याला म्हणायचं बायोफॅक्टरीज, म्हणजे अप्लाइंग द मायक्रोब्स फॉर लार्ज स्केल प्रोडक्शन ऑफ सर्टन प्रोडक्ट्स, तर त्याला म्हणायचं बायोफॅक्टरीज. तर हे मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमधले शब्द आहेत. मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये काय काय येतं, तर आपल्याला आजकालच्या ह्याच्यामध्ये मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये प्लांट टिश्यू कल्चर एक महत्त्वाचा भाग आहे आणि जेनेटिक इंजिनिअरिंग, हे दोन भाग अतिशय महत्त्वाचे आहेत. ॲनिमल टिश्यू कल्चर पण आहे, परंतु वी आर डीलिंग विथ बॉटनी, फॉर दॅट रिझन वी आर मेन्शनिंग दिस थिंग, प्लांट टिश्यू कल्चर अँड जेनेटिक इंजिनिअरिंग, आहे की नाही. तो ॲनिमलच्या संदर्भात तो वेगळा झाला ॲनिमल टिश्यू कल्चर वगैरे. तर या ठिकाणी आपण बॉटनीच्या संदर्भाने हे दोन आपण इथं याचा अभ्यास आपण करू शकतो. हे दोन महत्त्वाचे आहेत. त्यानंतर प्रोडक्ट्स ऑफ मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. आता अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीचे काय प्रोडक्ट्स आहेत, आहे की नाही. सम एक्झाम्पल्स ऑफ मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. तर इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे की मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी जी आहे ज्याच्यामध्ये जीन मॅनिप्युलेशन आहे की नाही, प्लांट टिश्यू कल्चर आहे की नाही, किंवा जीन थेरपी आहे की नाही, अगदी म्हणजे एखाद्या सेलमधला किंवा एखाद्या ऑर्गॅनिझमच्या जिनोममधला जीन्सच बदलून टाकायचे, आहे की नाही. एखादा जीन काढायचा, त्या ठिकाणी नवीन जीन घालायचा, म्हणजे एवढा बदल आपल्याला ह्या मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये करता येतो. तर एक दोन एक्झाम्पल आपण बघूया की ह्या ठिकाणी सम एक्झाम्पल्स ऑफ मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी, आहे की नाही. तर आधुनिक बायोटेक्नॉलॉजी किंवा जैवतंत्रज्ञान आहे त्याचं काय आपल्याला प्रोडक्ट्स आहेत. तर ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवलेलं आहे, होमुलिन. ह्युमन इन्सुलिन इज प्रोड्युस्ड बाय रिकॉम्बिनंट DNA, दॅट इज RDNA टेक्नॉलॉजी, युटिलायझिंग नॉन पॅथोजेनिक लॅबोरेटरी स्ट्रेन ऑफ शेरेशिया कोली. तर ह्या ठिकाणी बघा, हा एक महत्त्वाचा आता सध्या बाजारात उपलब्ध असलेला हे इन्सुलिनचं इंजेक्शन आहे, होमुलिन, आहे की नाही. त्याचं नाव आहे होमुलिन. आणि हे कोणी तयार केलं आहे, तर हे आपण शेरेशिया कोली नावाची जी बॅक्टेरिया आहे, इट इज ए नॉन पॅथोजेनिक, म्हणजे डिसीज न निर्माण करणारी ही बॅक्टेरिया आहे की नाही, नॉन पॅथोजेनिक बॅक्टेरिया, त्याचं नाव आहे शेरेशिया कोली. तर ह्या बॅक्टेरियाला कामाला लावलं आपण आणि आपण तयार केलं ह्युमन इन्सुलिन. या ठिकाणी बघा, म्हणजे ही जी बॅक्टेरिया आहे शेरेशिया कोली, तर ही नॉन पॅथोजेनिक आहे. ह्या बॅक्टेरियाला आपण कामाला लावलं आणि ह्युमन जीन ह्या बॅक्टेरियामध्ये त्या जीनोमध्ये इंट्रोड्यूस करून ह्या बॅक्टेरियाला ह्युमन इन्सुलिन तयार करण्याच्या कामाला लावलं आपण. आणि त्यापासून म्हणजे लार्ज स्केलवरती आपण होमुलिन नावाचं हे इन्सुलिनचं इंजेक्शन केलं आहे बघा. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हाऊ दिस बायोटेक्नॉलॉजी इज बिंग डेव्हलप्ड इन मॉडर्न एज. सो दिस इज अ व्हेरी नाईस एक्झाम्पल ऑफ दिस बायोटेक्नॉलॉजी, होमुलिन. कारण आजकाल इन्सुलिनचं जे काही इंजेक्शन आहे त्या गोळ्या वारंवार घ्याव्या लागतात आणि मग ते जे इन्सुलिन आहे पूर्वी ते डुकरांच्या ह्याच्यापासून मिळवायचे, काय म्हणता येईल, पँक्रियाजपासून, परंतु हल्ली आता बॅक्टेरियाचा वापर करून आपण इन्सुलिन तयार करू शकतो. तर अशा प्रकारे हे फार महत्त्वाचा प्रोडक्ट आहे बायोटेक्नॉलॉजीचा. सो यू कॅन सी हिअर अनदर एक्झाम्पल, इट इज अ नॉवेल एक्झाम्पल, आहे की नाही. ह्याला म्हणतात GMO, जेनेटिकली मॉडिफाईड कॅट दॅट ग्लो. म्हणजे काय की हे जेनेटिकली मॉडिफाईड मांजर आहे जे चमकतं, दॅट ग्लो, अंधारामध्ये चमकतं. हे मग ह्याच्यात काय केलेलं आहे की हे जे मांजरं दाखवली आहेत बघा अंधारामध्ये, हे कसं चमकत आहेत बघा, प्रकाश देत आहेत, ज्याप्रमाणे काजवा प्रकाश देतो तसं, आहे की नाही. हे बघा, लाल रंगाचं आणि हिरव्या रंगाचं दिसते बघा, म्हणजे फ्ल्युओरेसंट अशा प्रकारचा लाईट, जसा काजवा रात्रीच्या अंधारात चमकतो तसं हे जे मांजरं आहेत हे रात्रीच्या अंधारामध्ये असे थोडेसे प्रकाशमान होतात, ग्लो करतात. तर हे कसं झालं, तर दिस इज ऑब्टेन्ड थ्रू बायोटेक्नॉलॉजी. ह्याच्यामध्ये काय केलं, जीन फ्रॉम जेलीफिश इज इन्सर्टेड इन टू कॅट दॅट ग्लोज इन डार्क. तर जेलीफिश नावाचा जो काही समुद्रीय फिश आहे, त्या जेलीफिशच्या बॉडीमध्ये असा हा जीन आहे जो त्या जेलीफिशला अंधारामध्ये चमकण्याची क्षमता देतो. तर तो जेलीफिशचा जीन काढून ह्या मांजरीच्या जीनोमध्ये टाकला आणि अशा प्रकारच्या ह्या नवीन मांजरी तयार झाल्या.
म्हणजे बघा, यू कॅन सी हाऊ दिस बायोटेक्नॉलॉजी इज मार्चिंग अहेड. व्हेरी रॅपिडली वी आर inventing different things. So this is a very interesting and novel thing you can see here. So GMO cat that can glow in dark, हे एक झालं. त्यानंतर हे तर तुम्हाला माहीत असेल की डॉली शीप, डॉली नावाची एक मेंढी क्लोनिंगच्या माध्यमातून तयार झालेली आहे. क्लोन्ड मॅमल फ्रॉम सिंगल सेल, म्हणजे फर्टिलायझेशन न करता फक्त एकाच मेंढीपासून ही दुसरी मेंढी तयार केली. सहसा काय होतं की फर्टिलायझेशन व्हावं लागतं मॅमल्समध्ये नवीन अपत्य तयार होण्यासाठी, जीव तयार होण्यासाठी. पण क्लोनिंगच्या माध्यमातून आपल्याला ही सिंगल सेलपासून ही मेंढी आपल्याला तयार करता आलेली आहे की नाही. ही मेंढी, त्याचं नाव ठेवण्यात आलं होतं डॉली शीप. आता ती वारली, ती मेंढी आता नाही आहे. तर ही मेंढी पण आपण तयार केली, म्हणजे सिंगल पॅरेंटपासून, isn't it, through gene cloning, isn't it? So this is also a miracle of biotechnology. So here you can see the plant product, आहे की नाही. हे झाड आहे, ह्याला म्हणतात पोमॅटो. इट इज अ सोमॅटिक हायब्रिड ऑफ पोटॅटो अँड टोमॅटो. सो दिस इज अ नॉवेल प्लांट प्रोड्युस्ड बाय प्लांट टिश्यू कल्चर अँड बायोटेक्नॉलॉजी. त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, सोमॅटिक हायब्रिडायझेशन केलेलं आहे. आणि सोमॅटिक हायब्रिडेशन करून वी हॅव प्रोड्युस्ड दिस पोमॅटो. दिस इज अ नॉवेल प्लांट. सो व्हॉट इज द स्पेशालिटी ऑफ दिस प्लांट? सो यू कॅन सी हिअर, दिस प्लांट प्रोड्युसेस टोमॅटो अँड पोटॅटो ऑन सेम प्लांट. तर इथं तुम्हाला लक्षात येईल की हे झाडाच्या वरच्या बाजूला टोमॅटो लागलेले आहेत आणि त्याच्या मुळाला आहेत बटाटे. सो a single plant is producing tomato as well as potato. So therefore this is a plant called tomato. So very novel kind of development in biotechnology. So these are few examples for your introductory information. So there are numerous examples are available nowadays, but I have just given you these 4 examples for your kind consideration. So this is the modern biotechnology. So technology has evolved from conventional technology of fermentation to the manipulation of genes and gene therapy, isn't it? तर अशा प्रकारे हा बायोटेक्नॉलॉजीचा फार मोठा प्रवास आहे. तर हे इंट्रोडक्शनमध्ये एवढं सफिशियंट असं मला वाटतं. आणि याचा थोडासा अभ्यास करा, याच्यातले आणखी काही वेगवेगळी उदाहरणं तुम्ही शोधून काढा. सो यू कॅन ब्राउज इंटरनेट अँड फाइंड आउट डिफरंट एक्झाम्पल्स अँड नॉवेल miraculous things that has been produced by biotechnology. Hope you understood this presentation. So you repeatedly see this presentation and prepare your own notes. So this is the introduction of biotechnology. Okay, thank you.